वेलकम टू सखी। सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी। ताकाची कढी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे। आणि या पद्धतीने जेव्हा तुम्ही कढी करता तेव्हा ती उताही जात नाही आणि खूप जास्त उकळल्यानंतर ती फुटतही नाही। अगदी व्यवस्थित अशी परफेक्ट कढीची रेसिपी आज आपण पाहत आहोत। खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक मी शेअर केल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल एकदा सबस्क्राईब करा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूयात। आणि मी कढीसाठी लागणारा मसाला काढून घेतला आहे। 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 चमचाभर जिरे, थोडेसे खोबरे आणि शेंगादाणे। खोबरे आणि शेंगादाणे मी भाजून घेतलेले आहे। आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेले आहे। बेसन पीठ मी खाली टाकलेले आहे। बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर आपण जो काही मसाला काढून घेतला आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वरच्या साईडला टाकणार आहोत। असे केल्याने काय होते, जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्याला फिरवतो तेव्हा पीठ वर उडले जात नाही, मॉइश्चरमुळे ते खालीच दाबले जाते। या ठिकाणी मी एकदा मिक्सर फिरून घेतले आहे। आता मी यामध्ये पाणी ॲड करत आहे। आपल्याला ही सेम हीच प्रोसेस करायची आहे। अगोदर एकदा मिक्सर फिरून घ्यायचे आहे आणि नंतर पाणी ॲड करायचे आहे। हे पहा, मी खूप छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे। आता आपण कढीच्या अगदी मेन प्रोसेसकडे वळत आहोत। मी जो मसाला ग्राइंड करून घेतला होता तो मी एका बाउलमध्ये ओतून घेतलेला आहे। जारमध्ये थोडेसे पाणी टाकून तेही चांगले क्लीन करून घेतलेले आहे। आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे त्यामध्ये मी 2 ग्लास ताक ॲड करत आहे। हे ताक मी एका ग्लासाने, काचेच्या ग्लासाने ॲड करत आहे, म्हणजे आपल्याला कढीमध्ये पाणी टाकताना कोणत्या प्रमाणात टाकायचे याचा एक अंदाज येऊन जाईल। म्हणून मी या ठिकाणी 2 काचेचे ग्लास ताक या मसाल्यामध्ये ॲड केले आहे। ताक ॲड केल्यानंतर आपण सर्व मसाला व्यवस्थितरित्या हलवून घेणार आहोत। थोडेसे मीठ टाकून आपण लगेच मिठाचे आणि तिखटाचे प्रमाण कढीमध्ये कसे आहे हे लगेच चेक करून घेणार आहोत। त्याने आपल्याला एक परफेक्ट असा अंदाज येतो आणि कन्सिस्टन्सी ही लगेच कळून जाती। कढी बनवताना शक्यतो थोड्याशा मोठ्या आकाराच्याच भांड्याचा वापर करावा। या ठिकाणी मी एक मोठी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तेल घातले आहे आणि 1 चमचा मोहरी घातली आहे। मोहरी तडतडली की मग आपण बाकीचे पदार्थ घालणार आहोत। आता मी या फोडणीमध्ये 1 चमचा जिरे ॲड करत आहे। जिरे ॲड करून झाले की 2 वाळलेल्या मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या अशा 4 मिरच्या थोडासा मध्ये कट केलेला आहे आणि ते फोडणीमध्ये टाकून घेतले आहे। 2 चमचे हळदही लगेच आपण फोडणीमध्ये ॲड केलेली आहे। 10 ते 12 कढीपत्त्याची पानेही टाकलेली आहेत। हा कढीपत्ता सुकलेला आहे तरीही मी त्याचा वापर कढीमध्ये केला आहे, त्याने कढीला टेस्ट खूप छान येते। आणि आता जे आपण बॅटर तयार करून घेतले होते ते आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत। तुम्ही पाहू शकता फोडणी दिल्यानंतर फोडणी खूप सुंदर अशी दिसत आहे। आपण या ठिकाणी 2 ग्लास ताकाचा वापर केला होता म्हणून मी आता 1 ग्लास पाण्याचा वापर करत आहे। या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे। आता कढीची जी थिकनेस आहे ते थोडंसं पातळ वाटत असले तरी जेव्हा कढी उकळली जाते तेव्हा ती खूप घट्टसर अशी होते। कधीकधी ताक जरा जास्तच आंबट असते, त्यावेळेला पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ॲड करावे। जेव्हा ताक जास्त आंबट नसेल तेव्हा पाण्याचे प्रमाण थोडेसे कमीच ठेवावे। सर्व मिश्रण एकदा व्यवस्थितरित्या हलवून घेणार आहोत। गॅसची फ्लेम अजूनही मीडियमच आहे, आपण मीडियम गॅसवरच ही कढी बनवून घेणार आहोत। आपण कढीमध्ये पाणी ॲड केल्यामुळे मी थोडेसे मीठही ॲड करत आहे। मीठ ॲड केल्यानंतर कढीला एकदा व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे। आता कढीला छान उकळी यायला लागलेली आहे। कढी बनवताना आपण मोठ्या भांड्याचा वापर केला आहे त्यामुळे कढी उतर जाणार नाही। 2 मिनिटासाठी आपण कढीला छान उकळून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहणार आहोत। या ठिकाणी मी कोथिंबीरीच्या पावडरचा वापर केला आहे कारण आज माझ्याकडे ताजी कोथिंबीर नाही। या स्टेपला तुम्ही ताजी कोथिंबीर ॲड केल्यास कढीची चव खूप छान प्रमाणात वाढली जाते, पण आज माझ्याकडे ताजी कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीरीच्या पावडरचा वापर केला आहे। कोथिंबीरीची पावडर ॲड केल्यानंतर प्रत्येकदा आपण कढी व्यवस्थित हलवून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपली कढी आता खूप छान अशी झाली आहे। गॅस अजूनही चालू आहे पण आता आपली कढी उताही जात नाही आहे, खूप व्यवस्थित अशी ती झालेली आहे।
आपल्याकडे आता खाण्यासाठी तयार आहे।